नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। तर आज आपण पाहणार आहोत वटपौर्णिमा स्पेशल पुरणपोळी आणि कटाची आमटी। तर ही पुरणपोळी बिलकुल वातड होणार नाही, मऊ लुसलुशीत आणि तितकीच चवीला भन्नाट अशी होणारी। नवीन बनवणाऱ्या मुली असतील किंवा मैत्रिणी असतील त्यांना पहिल्याच प्रयत्नामध्ये ही पुरणपोळी जमणार आहे। याचा पापुत्रा बघा, ती पातळ असा दोन्हीही साईडनं झालेला आहे। तोंडात टाकताच ही पुरणपोळी विरघळेल, काटोकाट पुरण भरलेलं आहे, इतकी मस्त झालेली आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी 1 ग्लास चणा डाळ घेतलेली आहे। चणा डाळ साधारण 1-2 चमचे एक्स्ट्रा घ्यायची, म्हणजे आमटी करण्यासाठी आपल्याला ती वापरता येईल। तर ही पूर्ण डाळ बाउलमध्ये टाकून घेतल्याच्या नंतर पाणी टाकायचे आणि जोपर्यंत ह्याचं क्लीन पाणी निघत नाही तोपर्यंत त्याला छान चोळून धुवून घ्यायचं आहे। 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर आता हे पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कुकरमध्ये ही डाळ टाकून घ्यायची आहे। कुकरमध्ये डाळ टाकल्याच्या नंतर आपल्याला इथं ना थोडंसं गरम पाण्याचा वापर करायचा आहे, का तर आपण इथं अगोदर आदण ठेवलेलं नाही त्यामुळे, नाहीतर पाणी उकळत ठेवायचं आणि त्यानंतर डाळ ॲड करायची धुवून। तर इथं मी गरम पाणी करून घेतलेलं आहे। तर डाळ 1 ग्लास आहे, तर आपल्याला इथं 2 ते 2.5 ग्लास पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे। तुम्हाला येळवणी किती पाहिजे किंवा आमटी किती करायची त्याच्यानुसार। तर पाव किलो डाळीसाठी ना एवढं येळवणी पुरेसं होतं, जास्तीची पाणी टाकायची गरज नाही। तर 2 ग्लास पाणी टाकले। आता याच्यामध्ये 1-2 चमचे तेल आणि पाव चमचा हळदी पावडर टाकून परत ह्याला झाकण लावायचं आहे। झाकण लावून आपल्याला 6 ते 7 शिट्ट्या लो फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवर करून घ्यायच्या आहेत। आपली डाळ शिजते तोपर्यंत पीठ मळून घ्यायचे। 1 ग्लास चाळलेलं गव्हाचं पीठ आणि 1 ग्लास मैदा इथं आपण वापरणार आहोत। यामुळे काय होतं, नवीन शिकणाऱ्या मुली असतील किंवा मैत्रिणी असतील तर पहिल्यांदा जरी पुरणपोळी करणार असेल तर परफेक्ट पुरणपोळी तुमची तयार होईल। अर्धा चमचा मीठ टाकले आणि पाव चमचा हळदी पावडर पाव वाटी पाण्यात टाकून मिक्स करून याच्यामध्ये ॲड करायचं आहे। तर आता थोडंसं पाणी टाकून आपल्याला एकदम सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे। जितकं पीठ व्यवस्थित मळून घ्याल तेवढं आपलं पोळी जे आहे ती तोंडात टाकताच विरघळेल, इतकी परफेक्ट अशी होते। थोडंसं पाणी टाकल्यामुळे कण पिठाचा भिजला जातो। तो साधारण अर्धी पळी आणि परत हे पीठ छान असं मळून घ्यायचं, जोपर्यंत हाताला चिकटत नाही तोपर्यंत। बघू शकता एकदम मऊसूत असं हे पीठ आपलं मळून झालेलं आहे। आता आपलं पुरण किंवा बाकीची तयारी होईपर्यंत हे पीठ छान मोडलं जातं। याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून परत ह्याला अशा प्रकारे करून घ्यायचं, म्हणजे याला साल वगैरे येत नाही आणि पीठ पण छान मुरलं जातं। आता हे पीठ जे आहे ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे। तेवढं पीठ मळण्यासाठी 2 ग्लास पिठासाठी आपल्याला अर्धा ते पाऊण ग्लास पाणी लागलेलं आहे। तर 7 शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत आणि जेव्हा थंड कुकर होईल तेव्हाच हे उघडायचं आहे। तर असं केल्यामुळे डाळ एकदम मऊसूत शिजते आणि डाळ जर व्यवस्थित शिजली तरच पुरणसुद्धा चांगलं होतं। हे बघा, अशा प्रकारे एकदम लोण्यासारखी डाळ शिजायला पाहिजे। जर का थोडंसं तुम्हाला त्यामध्ये कणी वाटली किंवा थोडंसं डाळ नाही शिजल्यासारखी वाटली तर परत 2 शिट्ट्या करून घ्या, का तर प्रत्येक कुकरला वेगळं टायमिंग लागू शकतो। तर व्यवस्थित अशी एक डाळ शिजायला हवी, तेव्हा पुरण व्यवस्थित परफेक्ट असं होतं। नंतर तुम्ही पुरणपोळी बिघडवायची म्हटलं तरी बिघडत नाही, हे पुरण जर परफेक्ट झालं तर। आता थोडीशी आमटीसाठी डाळ 2 चमचे काढून ठेवलेली आहे आणि त्यानंतर आपण गाळणीवर हे शिजलेली डाळ टाकून घ्यायची आणि तुम्हाला कितपत आमटी बनवायची त्याच्यानुसार याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता। तर आता इथं बघा, डबल तुम्हाला दाखवते, एकदम मऊसूत अशी ही झालेली आहे, जरासुद्धा याच्यामध्ये कणी वगैरे राहिलेली नाही। आता कुकर गरम असल्यामुळे ना त्यामध्ये थोडीशी डाळ आहे, तर थोडंसं पाणी टाकायचं, अर्धा ग्लास, आणि परत हे डाळीवर ओतून घ्यायचं, म्हणजे येळवणी जी आहे ती बऱ्यापैकी निघतं। तर पाव किलो डाळीसाठी तुम्हाला किती येळवणी किंवा आमटी बनवायची त्याच्यानुसार हे काढू शकता। आमटी जर जास्त बनवायची असेल तर तुम्ही थोडीशी डाळ एक्स्ट्रा अजून म्हणजे अर्धी 1 वाटी तरी ठेवू शकता। तर आता इथं बघा, येळवणी बाजूला निघलेला आहे आणि एवढी आमटी पुरेशी होते 4 व्यक्तीसाठी। आता याच्यातलं एक येळवणी निघले की लगेचच आपल्याला ही डाळ जी आहे कढईमध्ये टाकून घ्यायची आहे आणि इथं तुम्हाला साखर किंवा गूळ वापरायचं आहे, तुमच्या आवडीनुसार वापरू शकता। तर इथं लोखंडाच्या कढईमध्ये डाळ टाकून घेतल्याच्या नंतर साधारण 1 ग्लास, आणि जास्तच गोड हवं असेल तर तुम्ही 1.5 ग्लाससुद्धा गूळ वापरू शकता, पण हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे। आता इथं मीडियम फ्लेम करून घ्यायची आणि साधारण 10 ते 15 मिनिट आपल्याला हे पुरण शिजण्यासाठी लागतं। आणि हाय फ्लेमवर जर शिजवलं तर समजा 8-10 मिनिटांमध्ये सुद्धा होतं, पण एखाद्या वेळेस ना पुरण पातळ झालं की चटचट उडतं, त्यामुळे मीडियम गॅसवरच हे आपल्याला छान शिजवून घ्यावं लागतं। आता ह्याला सतत हलवून घ्यायचं आहे। तुम्ही असं जर सोडलं तर पुरण ना खाली लागू शकतं। पातळ शक्यतो कढई वापरायची नाही आणि ॲल्युमिनियमची किंवा स्टीलची कढई वापरायची नाही। शक्यतो जाडबुडाचं असावं, तर तो लोखंडाचंच वापरलं तर ते बेस्ट आहे, म्हणजे त्याला पुरण वगैरे खाली लागतच नाही जाड असल्यामुळे। तर आता इथं सतत हलवून घेऊन आपण हे पुरण शिजवून घेऊया। आता जेव्हा आपण हलवतो ना तेव्हा जसं गूळ वितळेल तसं हे पुरण पातळ होतं। पहिल्यांदा जर करत असाल तर पातळ झालं की थोडंसं वाटतं की असं का होतं, पण नंतर ते थोड्या वेळाने आणखीन घट्टसर होतं
तर आता हे बघा 6-7 मिनिटानंतर गूळ पूर्णपणे वितळला जातो आणि पहिल्यांदा करत असाल तर वाटतं की एवढं कसं पातळ झालं, पण साधारण 7 ते 8 मिनिटामध्ये पुरण अशा प्रकारे झालेलं आहे. तर 10 ते 15 मिनिट लागतं मीडियम गॅसवर हे पुरण तयार होण्यासाठी. तर ह्याला सतत हलवून घ्यायचं आहे, नाही तर पुरण जर खाली लागलं तर मग त्याची चवच बदलते, पुरणपोळीची व्यवस्थित चवीला लागत नाही. आणि पुरण खूप पण कोरडं करायचं नाही, पुरणपोळी मऊसूत होत नाही. इलायची, साखर टाकून थोडीशी कुटून घेतलेली आहे, ते ॲड केलेली आहे. पुरण जर पातळ असेल तर चमचा जो आहे ते असा उभा राहत नाही, त्यामुळे अशा प्रकारे रोवल्यानंतर चमचा जर परफेक्ट उभा राहिला तर समजायचं पुरण आपलं परफेक्ट झालेलं आहे. तर गॅस बंद करून घ्यायचा आणि गरम आहे तोपर्यंत पुरण जे आहे ते लगेच वाटायला घ्यायचं. पुरण पातळ असो किंवा मग अशी गाळणी असो यावर टाकून हे पुरण गाळून घ्यायचं आहे. पण गरम असताना गाळलं ना 2 मिनिटसुद्धा लागत नाहीत पुरण वाटण्यासाठी. गरम पुरण वाटल्यामुळे बिलकुल जास्त वेळ लागत नाही, असं छान पुरण वाटलं जात नाही डाळ जर व्यवस्थित शिजली नाही तर. आणि जेव्हा आपण पूर्ण पुरण वाटतो ना तेव्हा याच्यामध्ये एक कणभर सुद्धा शिल्लक राहत नाही, इतकं छान वाटलं जातं. तर बघू शकता एकदम झटपट असं आपलं पुरण वाटून झालेलं आहे. आणि एकजीवपणा बघा, फक्त थोडीफार इलायची जर थोडीशी मोठी राहिली असेल तरच त्याचे कण थोडेसे दिसतात वरती, नाहीतर पुरण किंवा डाळ अख्खीवाली बिलकुल दिसणार नाही. अशा प्रकारे हे सर्व पुरण आपण वाटून घेऊया. तर गाळणीचं पूर्ण पुरण एखाद्या चमच्याने काढून घ्यायचं. बोटाने काढायला गेले तर परत पलीकडच्या बाजूला पुरण जातं, चमच्याने काढलं तर एक पुरण व्यवस्थित निघतं. आता हे पुरण गरम असल्यामुळे फॅन खाली ठेवायचं, म्हणजे थंड झाल्यानंतर परत हे थोडंसं घट्टसर पुरण होतं. पुरण थंड झालेलं आहे. आता पहिल्यांदा जर पुरणपोळी बनवणार असाल तर तुम्हाला कितपत पुरणपोळी बनवायची किंवा लहान किंवा मोठ्या आकारामध्ये, त्याच्यानुसार ह्याचे ना पुरणाचे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे अंदाज येतो की आपल्याला किती पुरणपोळ्या बनवायच्यात, म्हणजे सर्व पुरणपोळ्या एकसारख्या होतात. आता याचे गोळे करून घेऊया. तर पाव किलो पुरणाचे साधारण 9 तरी गोळे होतात, मीडियम असे, तरी पण बऱ्यापैकी मोठी पुरणपोळी होते. खूप पातळ जर म्हटलं तर 15पर्यंत होतात पुरणपोळ्या, खूप लहान म्हटलं तर. पण पुरण जितकं जास्त असतं तेवढी पुरणपोळी चवीला छान लागते. ते गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता याच्या निम्म्या प्रमाणामध्ये आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे. पूर्ण तयारी करेपर्यंत आपलं पीठ सुद्धा एकदम छान असं मुरलेलं आहे. बघू शकता एकदम लवचिक असं हे पीठ झाले, तरी पण एकदा मळून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला याचं जेवढं लिंबू असतं तेवढाच गोळा घ्यायचा आहे, म्हणजे पुरणाच्या निम्म्या प्रमाणामध्ये. म्हणजे पुरणपोळी जी आहे ती चवीला छान अशी लागते आणि गुबगुबीत पुरणपोळी होते. तर बघू शकता दोन्ही पण पिठाचा आणि पुरणाचा गोळा घेतलेला आहे. तर पीठ बघा आणि पुरण बघा, अशा प्रकारे जर घेतलं तर पुरणपोळी दिसायला सुद्धा सुरेख दिसते आणि चवीला सुद्धा छान लागते. आता हा गोळा कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याची वाटी किंवा उंडा तयार करून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं, एकसारखं पीठ जे आहे ती पसरलं जातं आणि पुरण टाकल्यामुळे ना, आता हे पीठ जर छान असं मऊसूत मळून घेतलं तरच ते पीठ जे आहे ते असं सरकतं किंवा पोळ्यासुद्धा मऊसूत होतात. पीठ जर निब्बर असेल किंवा थोडंसं घट्टसर मळलं तर पुरणपोळी एवढी छान होत नाही. आणि तरीही ना गव्हाचं पीठ वापरणार असाल तुम्ही तर सोजेच्या चाळणीनं पीठ चाळून घ्यायचं, म्हणजे पिठाला लवचिकता येते. गहू जर चांगल्या क्वालिटीचे नसतील तर तुम्ही त्यामध्ये निम्म्या प्रमाणामध्ये मैदा मिक्स करा, म्हणजे पीठ मळताना. आता याचा उंडा छान असा हे बघा करून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूला जे थोडंसं पीठ निघतं ते काढून घ्यायचं आहे, थोडंसं कोरडा पिठाचा हात लावून. आणि त्यानंतर परत याचं हे जे उंडा आहे ते छान असा बंद करून घ्यायचा आहे. आणि बंद केल्याच्या नंतर परत वरती पॅक करून घेऊन हातावर असा गोल करून घ्यायचा आहे, थोडंसं दाबून घ्यायचं. हाताला चिकटत नसेल तर मग असा हातावरती उंडा तयार करून घ्यायचा. आणि त्यानंतर मग हे बघा असं हाताला चिकटायलं की परत कोरड्या पिठामध्ये बुडवायचं आणि त्यानंतर याच्यावरती पोळीपाटवर थोडं पीठ टाकायचं आणि परत एकदा हातावर असा उंडा तयार करून घ्यायचा, म्हणजे पुरण ना कडेपर्यंत जातं आणि त्यामुळे पोळी कुठं कमी पुरण जास्त कुठं कमी असं बिलकुल होत नाही, एकसारखं पुरणपोळीमध्ये पसरलं जातं. आता इथं उंडा तयार करून घेतल्यानंतर कोरडं पीठ टाकून घेतले. तुम्हाला जर अशी सवय नसेल तर जी नोटबुकचं पेज वगैरे आहे त्याच्यावर तुम्ही लाटून घेऊ शकता. आता उंडा पोळीपाटवर ठेवून घेतल्यानंतर हलक्या हाताने डाव्या बाजूकडे फिरवायचा आणि त्यानंतर पोळीपाटला चिकटल्यासारखं जर उंडा वाटायला तर थोडं पीठ टाकायचं आणि त्यानंतर परत लाटून घ्यायचं आहे. तर हलक्या हातानेच हे लाटणं फिरवायचं आहे. कडा अगोदर लाटून घ्यायच्या आणि शेवटी एखाद लाटणं मध्यभागी फिरवलं तरी ना पुरणपोळी एकसारखी लाटली जाते. पुरणपोळी लाटताना कधीही पहिल्यांदा मध्यभागी लाटायला सुरू करायचं नाही, ते एकसारखी कडेनंच लाटून घ्यायची आहे. तर कडा त्याच्या जर जाड राहिल्या तर पुरणपोळी खाताना ती बिलकुल बरोबर वाटत नाही. एकसारखी आपण ही पोळी छान अशी लाटून घेतली, बिलकुल खाली चिटकत वगैरे नाही. आता ही पुरणपोळी आपली तयार झाली. तवा मीडियम गॅसवर गरम करायला ठेवला होता, अगोदरच तवा गरम करायचा आहे
आणि त्यानंतर थोडंसं तेल तव्यावर टाकून घ्यायचं आहे। तेल टाकल्यानंतर पोळी जी बाजू लाटली ती तव्यावरती गेली पाहिजे आणि पिठाची बाजू वरती आली पाहिजे। तर अशा प्रकारे पोळी टाकल्याच्या नंतर ना गॅसची फ्लेम मीडियम किंवा मीडियमपेक्षा थोडीशी जास्त ठेवायची आहे आणि थोडेसे बुडबुडे आले की हातानेच ही पुरणपोळी पलटून घ्यायची। उलटणं जर लावायला गेलं ना तर ही पुरणपोळी फुटतेच, इतक्या नाजूक ह्या पुरणपोळ्या होतात। त्यामुळे मला अशी जरी पुरणपोळी नाही फुटली तर उलटताना ना ती फुटल्या जाते। आता ही पलटून घेतल्याच्या नंतर गॅसची फ्लेम मोठी करायची, का तर न्याला लो फ्लेमवर तुम्ही भाजलं तर वातड अशा पुरणपोळ्या होतात आणि एकदम पीठ मऊसूत केल्यामुळे ना पुरणपोळी भाजायला जास्त वेळ बिलकुल लागत नाही। त्यामुळे हाय फ्लेमवरच पटकन पुरणपोळी भाजून घ्यायची आणि तव्यावरची पुरणपोळी भाजल्याशिवाय खालची पुरणपोळीला बघायचं नाही आणि परत गॅस लो फ्लेम करून घ्यायचा आणि नंतर खालची पुरणपोळी लाटून घ्यायची। परत अर्ध्यात पुरणपोळी लाटून झाली की परत गॅस मोठा करून घ्यायचा। ही जर एवढं ठेवलं तर पुरणपोळ्या एकूण एक एकदम छान अशा आपल्या तयार होतात। दिसायला सुद्धा बघा किती सुरेख आणि मस्त ही पुरणपोळी दिसते आणि इतकी छान फुगल्या जाते ना, हे बघा एकदम टम्म अशी फुगते आणि पाहता क्षणी खावेसे वाटेल किंवा तोंडात टाकताच विरघळेल इतक्या मऊसूत ह्या पुरणपोळ्या होतात। तर इथं तुम्ही तेल किंवा तुपाचा वापर करू शकता। आता कसं होतं, पहिल्यांदा जर तुम्ही उलटण्याने उलताय गेला तर ती फुटते, पण जरा थोडीशी भाजली ना तर उलटण्यानं तुम्ही उलटू शकता। तर एकदम छान अशी भाजून झालेली आहे एकसारखी। आता ही पुरणपोळी आपण काढून घेऊया। तर आणखीन एक उंडा तयार करून तुम्हाला एक पुरणपोळी दाखवते। का तर बऱ्याच वेळा काय होतं, नवीन मुली शिकणाऱ्या वगैरे असतील ना तर पहिल्या प्रयत्नात येत नाही, पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर पहिल्याच प्रयत्नात 100% परफेक्ट पुरणपोळी तयार होणार आहे। आता हे पुरणाचा गोळा याच्यामध्ये ठेवून घेतल्यानंतर वरतून प्रेस केल्यानंतर हे बघा अशा प्रकारे उंडा तयार करून घ्यायचा आणि पीठ जर परफेक्ट असेल ना तर आपोआप ते वरच्या बाजूला येतं आपण पुरणाला प्रेस केलं की। त्यानंतर हे बघा अशा प्रकारे गोल फिरवून थोडंसं एक्स्ट्राचं पीठ काढायचं, परत हे कोरड्या पिठामध्ये बुडवायचं आणि त्यानंतर हातावरती उंडा तयार करूनच घ्यायचा। तुम्ही असंच जर पोळीपाटावर ठेवून थोडं प्रेस करून जरी लाटलात ना तर पुरण एका बाजूला कुठेतरी जातं, मग ते लाटण्यामध्ये लेवल होत नाही। त्यामुळे असं हातावरती केलं ना तर पुरण काटापर्यंत एकसारखं पसरलं जातं आणि पुरण जितकं परफेक्ट असेल, जर का पातळ पुरण झालं तर पोळ्या फुटतात, घट्ट झालं तर मग पुरण जे आहे ते मध्ये असं खुळखुळ्यासारखं होतं। आता हे बघा पोळी लाटताना ही तर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवते स्किप न करता। एकसारखं लाटणं असं फिरलं पाहिजे, तेही हलक्या हाताने। तुम्ही प्रेस करून जर लाटलात ना फुटते, म्हणजे इतकं नाजूक त्याचा पापुद्रा होतो। केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल। अशा प्रकारे ही पोळी छान अशी लाटून घेतलेली आहे। आता ही पोळी तव्यावर टाकताना लाटलेला भाग तव्यावर गेला पाहिजे आणि पिठाचा भाग वरती असला पाहिजे। आता एखाद्या कपड्याने जरी आपण हे पीठ पुसायला गेलं ना तर पोळी फुटल्या जाते, त्यामुळे आपोआप ती पीठ जे आहे ते थोडी पोळी भाजली की निघून जातं। आता थोडेसे बुडबुडे आले की ह्याला पलटून घेऊया। पलटताना सुद्धा वाटतं की ही तुटते की काय किंवा असं, म्हणजे इतक्या नाजूक ह्या पुरणपोळ्या होतात आणि लगेचच अर्धी पुरणपोळी लाटून झाली की मी गॅस हाय फ्लेमवर केलेला आहे। हाय फ्लेमवर केल्यामुळे ना पोळ्या वातड होत नाहीत आणि पटापट अशा भाजल्या जातात। आता इथं थोडीशी पुरणपोळी फुगायला लागली की तेल सर्व बाजूने सोडून घ्यायचं आहे। तेल किंवा तुपाचा वापर तुम्ही करू शकता। तेल सोडून घेतलं की परत त्याला पलटून घेऊन परत वरच्या बाजूने सुद्धा तेल सोडायचं। तर बघा एकूण एक पुरणपोळी किती सुंदर आणि सुरेख फुगले जाते आणि चवीला तर इतकी मस्त होते ना, दुधात सोडल्याबरोबर विरघळून जाते, इतकी छान ही पुरणपोळी होते। जोपर्यंत पुरणपोळी व्यवस्थित थोडीशी भाजत नाही तोपर्यंत हातानेच पलटून घ्यायचं, त्यानंतर उलटण्याचा वापर केला तरी चालतो। तर दिसायसुद्धा तितक्याच सुरेख आणि चवीलासुद्धा तितक्याच भन्नाट ह्या पुरणपोळ्या होतात। हेही पुरणपोळी छान अशी आपण भाजून घेऊया। तर ही पुरणपोळी केल्यानंतर मला कमेंट करून सांगा, बिलकुल विसरू नकात आणि व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे ज्या बारीक सारीक गोष्टी सांगितलेल्या असतात त्या लक्षात येतात आणि त्यामुळे रेसिपी बिघडायचा किंवा चुकायचा बिलकुलच प्रश्न येत नाही। तर एकसारखी पुरणपोळी छान अशी आलटून पलटून आपण भाजून घेतलेली आहे। तर अशाच प्रकारे सर्व पुरणपोळी आपण तयार करून घेऊयात। तर एकसुद्धा पोळी फुटत नाही किंवा खराब होत नाही, इतक्या परफेक्ट ह्या पुरणपोळ्या होतात। एकूण एक पोळी एकसारखी दिसते। छान अशी भाजून घेऊया आणि अशाच प्रकारे सर्व पुरणपोळ्या तयार करून घेऊया। पुरणपोळी आपली तयार झाल्याच्या नंतर आपण आमटी करायला घेतलेली आहे। येळवणी जे निघलं त्याच्यावरतीच ही चाळणी ठेवून घेतली आणि ही जी 2 चमचे डाळ घेतलेली आहे ती याच्यावरती अशी बारीक करून घ्यायची आहे। तर असं केल्यामुळे ना येळवणी थोडंसं दाटसर म्हणजे होतं। आता इथं अर्धी वाटी निघेल एवढं खोबरं, एक कांदा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर किंवा कोथिंबीरीच्या काड्या एवढं वाटण आपल्याला लागणार आहे। जास्तीचं बिलकुल काहीही याच्यामध्ये टाकायचं नाही। तर खोबऱ्याच्या चकत्या करून घेतल्यात आणि
कांदासुद्धा असा उभा कट करून घेतलेला आहे. आता कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. हे जे कट करून घेतलेला कांदा आहे ती ह्याच्यामध्ये छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतून घेताना हाय फ्लेमवर परतायचं म्हणजे पटकन परतल्या जातो. एवढ्याच वाटणामध्ये आमटी इतकी भन्नाट होते ना, तुम्ही किती जरी खाल्ली तरी कंटाळा बिलकुल येत नाही. थोडासा लालसर कांदा झाल्याच्या नंतर एखाद्या वेळेस मीडियम गॅस करायचा म्हणजे छान असा कांदा परतला जातो. आणि जर का तुम्हाला जास्तच डार्क काळ्या रंगावर हवा असेल तर हाय फ्लेमवर जरी भाजून घेतला तरी चालतो. आता हा कांदा काढून घेऊया. कांदा काढल्याच्या नंतर शिल्लक राहिलेल्या तेलामध्येच अर्धी वाटी खोबरं टाकून घ्यायचं आहे. तुम्ही हे खोबरं कट करून घ्या किंवा किसून घेतलं तरीही चालतं. आता हे पण छान असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. लालसर होईपर्यंत भाजलं ना तर चोथा वगैरे असं बुडाला राहत नाही, छान असं पेस्ट तयार होते. खोबरंसुद्धा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर खोबरं झालं की परत त्याच्यामध्ये लसण, अद्रक आणि कोथिंबिरीच्या काड्या टाकून परत ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर हे सुद्धा परतून झालेलं आहे. खोबरंसुद्धा काढून घेऊया. खोबरं आणि कांदा थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घ्यायचं आणि पहिल्यांदाच पाणी न टाकता तरला असंच फिरवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे पेस्ट जी आहे ती एकजीव होते. तर अशा प्रकारे फिरवून झाल्याच्या नंतर आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. तर साधारण अर्धा कप पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे, जास्तीसुद्धा पाणी टाकायचं नाही. आता परत हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे याची पेस्ट झालेली आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 ते 2.5 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता तेल कडकडीत गरम झाल्याच्या नंतर जिरेची फोडणी टाकून घ्यायची आहे. तर जिरे छान तडतडल्यानंतर इथं किसून घेतलेलं 2 चमचे खोबरं फोडणीमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे खोबरं परतून झालं की जे घरगुती काळं तिखट आहे ते तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी तर 2 ते 2.5 चमचे टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर जी पेस्ट तयार करून घेतली किंवा ग्रेव्ही तयार करून घेतली ती ह्या तेलामध्ये टाकून घ्यायचे. आणि जेव्हा आपण तिखट टाकू ना फोडणीमध्ये तेव्हा गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आहे, नाहीतर ना करपलं जातं. आता एवढ्यामध्ये ना जी आपण पाव किलो डाळीचं येळवणी काढलेलं आहे त्यामध्ये परफेक्ट अशी आमटी तयार होते. आता याला छान असं परतून घ्यायचं आहे. परतून घेताना सतत हलवून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत हे शिजल्यामुळे ना आमटीची चव ही मस्त लागते. तर आता ही बघा एकदम छान असा रंग आलेला आहे. आणि एवढं जर वाटण ठेवलं याच्यापेक्षा पातळ जर केलं तर परतायला वेळ लागतो. थोडंसं घट्टसर ठेवलं की पटकन परतून होतं. आता ह्याला थोडंसं तेल सुटायला लागलं की याच्यामध्ये सुहानाचा मटण मसाला टाकून घेतला आहे किंवा तुम्ही थोडंसं गरम मसाला टाकला तरी चालतो किंवा नाही काही टाकलं तरी चालतं. का तर जे काळं तिखट आहे त्यामध्ये मसाले वगैरे असतात, पण ना यामुळे ना चव खूप छान लागते आमटीची. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. आता हे छान परतून झाल्याच्या नंतर तेल सेपरेट झालं किंवा मसाला शिजल्यासारखा वाटला आपल्याला याच्यामध्ये येळवणी टाकून घ्यायचं आहे. आणि येळवणी टाकताना एका साईडनं टाकायचं म्हणजे जी तर्री किंवा चॉट येणार आहे ते मिक्स होणार नाही. असं पण ना लो फ्लेमवर शिजवल्यामुळे याचा चॉट आहे तसा राहतो. आणि विशेष म्हणजे पाणी जर ॲड करायचं असेल तुम्हाला तर याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. आणि कधीही तर्रीदार भाजी बनवायची असेल किंवा आमटी बनवायची असेल तर गॅसची फ्लेम फोडणी टाकल्यानंतर अगदी बारीक करायची आणि सावकाश असं साधारण 4-5 मिनिट ह्याला उकळी येऊ द्यायची आहे किंवा शिजू द्यायचं आहे. तर इथं पाव चमच्याला थोडंसं जास्त मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ चवीनुसार टाकू शकता. आणि साधारण अर्धा ग्लास परत मी पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर ही पाणी टाकल्याच्या नंतर परत एकदा मीठ चेक करायचं आहे बरोबर आहे का नाही. थिकनेस तुम्हाला आमटीची घट्ट किंवा पातळ तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. पण आमटी भातासोबत किंवा पोळीसोबत खायची असेल तर थोडी पातळच आमटी असते. तर एकदम बारीक गॅस केलेला आहे आणि बारीक गॅसवरच आपल्याला हे 7-8 मिनिट छान असं आमटी शिजवून घ्यायची आहे. असं केल्यामुळे ना जी तर्री येते किंवा चॉट येतो ना आहे तसाच राहतो. त्या आमटीमध्ये बिलकुल मिक्स होत नाही किंवा आमटी गढूळ वगैरे होत नाही. इतकी छान ही आमटी तयार होते. चवीला इतकी भन्नाट झालेली आहे. आणि डाळीची आमटी केल्यामुळे ना याच्यामध्ये तीळ, फुटाणे वगैरे असं काही टाकायची गरज नाही. फक्त खोबरं आणि कांदा यापासूनच एकदम मस्त अशी चवदार आमटी आपली तयार होते. एकदम बारीक गॅस करून घेतलेला आहे. आता ही आपण 4-5 मिनिट उकळी येऊ देऊ. तर आता इथं मी बघा गॅस जी आहे ती बंद करून घेतलेला आहे आणि आमटी बघा किती सुरेख आणि मस्त अशी दिसते. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि थंड झाल्याच्या नंतर परत एकदा याला आणखीन छान तर्री दिसते. झणझणीत कटाची आमटी आपली तयार झालेली आहे. पुरणपोळी आणि आमटी प्लेटमध्ये ठेवून घेऊया. तर पुरणपोळी बघा इतक्या मस्त पुरणपोळी ही झालेली आहेत. हाताने असं पकडल्याबरोबर वाटते की तुटते की काय, इतकी नाजूक आणि एकदम पातळ पापुद्रा असलेली ही पुरणपोळी आपली तयार झाली आहे. पहिल्यांदा जरी केलीत ना तरी परफेक्ट पुरणपोळी तुमचीसुद्धा होणार आहे. तर येणाऱ्या वटपौर्णिमेला नक्की ही पुरणपोळी आणि कटाची आमटीची रेसिपी ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. पुरणपोळी ताटात ठेवल्याच्या नंतर कटाची आमटी आपण
प्लेटमध्ये ठेवून घेऊया। तुम्ही किती जरी आमटी खाल्ली ना तर बिलकुल कंटाळवाणं होणार नाही, इतकी चवीला भन्नाट झालेली आहे आणि पुरणपोळी सुद्धा तितकीच मस्त झाली। एकही पुरणपोळी फुटलेली नाही किंवा वातळ झालेली नाही। तर ह्याचा पापुद्रा बघा इतका पातळ आणि नाजूक झालेला आहे, काटोकाट पुरण गेलेला आहे पुरणपोळीमध्ये। तर मी तुम्हाला हे बघा, आणि दोन्ही साईडला सेम पापुद्रा आहे, एक साईड जाड एक साईड पातळ, असं बिलकुल झालेलं नाही। आणि इतकी नाजूक आणि इतकी तोंडात टाकताच विरघळेल इतकी मस्त ही पुरणपोळी तयार झालेली आहे। तर आपण तोडून घेतल्यानंतर हे बघा दोन्ही साईड आणि पुरण बघा काटोकाट भरलेलं आहे। जितकं जास्त पुरण तुम्ही वापराल ना तेवढी पुरणपोळी मस्त अशी चवीला लागते। तर हे बघा तोडल्यानंतर बरोबर लक्षात येतं की ही पुरणपोळी कितपत परफेक्ट झालेली आहे। आजची कटाची आमटी आणि पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद। चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये। बाय बाय अँड टेक केअर।